नमस्कार, मी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दिवाळी स्पेशल करंजी दाखवते. ही करंजी मस्त बघा फुगली आहे आणि मस्त अशी दिसायलाही खूप छान आहे आणि खायला तर अप्रतिम आहे. अप्रतिम म्हणजे ह्यातला जो पुरण आहे आमच्या कोकणातला स्पेशल पुरण आहे. तर आमच्या गणपतीला आणि हा पुरण केला जातो. सहजासहजी आपल्याकडे आपण खोबरं आणि रव्याच्याच पुरणाच्या करंज्या करतो, पण ह्या आहेत बेसनाच्या पुरणाच्या करंज्या आहेत. खूप टेस्टी रेसिपी आणि खूप सुंदर लागतात या करंज्या. आणि हा पुरण करायला जास्त अशी खटपट पण नाही आहे. झट होणारा हा करंजीचा पुरण आहे. खूप सुंदर आहे. आणि हा पुरण मी कसा केला आहे आणि ही करंजी मी कशी केली त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता ही मी घेतलेली आहे 2 किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. तर ही चण्याची डाळ चांगली अशी मंद गॅसवर भाजून घ्यायची आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते. एकदम असं मस्तपैकी असा हा पुरण फक्त ह्या चण्याच्या डाळीलाच फक्त वेळ लागतं, बाकी ह्या करंज्या करायला जरासुद्धा वेळ लागत नाही. तर ही मी चण्याची डाळ भाजून घेतलेली आहे. आता ही गिरणीवर चांगली अशी दळून आणायची आहे. बघा मस्त असं कलरही सुंदर आलेला आहे. तर आता ह्याचं मी साहित्य तुम्हाला दाखवते. तर हा आहे मी गिरणीवर लावून आलेले चण्याची डाळ आहे भाजलेली. तरी 2 किलो आहे. आता ह्याच्यात घालायसाठी मी अर्धा किलो सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर हे सुकं खोबरं आहे ते आपण किसणीवर किंवा तुम्ही याचे बारीक तुकडे करून मिक्सरलाही वाटू शकता आणि त्याची बारीक पावडर करून घ्यायची. हा गूळ आहे. तर हा मी 1 किलोचा गूळ घेतलेला आहे. कमी जास्त होऊ शकतो गूळ. आता ह्याच्यात घालायसाठी मेन कारण म्हणजे ह्या पुरणाला चव येते. सफेद तीळ आणि काळे तिळाने चव येते. तर हे 2 वस्तू नक्की घालायच्या या पुरणामध्ये. वेलची पावडर, मनुके घेतले, मीठ चवीनुसार आणि जायफळ घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रूट्स. तर हा मी पुरण करायला घेते. तर आता ही चण्याची डाळ आपण चांगली भाजून घेतली. तर परत ही चण्याची डाळ काही पीठ वगैरे भाजायचं नाही, कारण आपण करंजी ही तेलात तळणार आहे. त्याच्यामुळे हा बेसन त्याच्यात भाजला जातो व्यवस्थित. तर आता हे गूळ कसं ह्याच्यामध्ये मिक्स करायचं तर तुम्हाला दाखवते. तर आता मी हे 3-4 वाट्या हे चण्याचं पीठ घेते, भाजलेल्या चण्याचं पीठ, आणि ह्याच्यामध्ये मी हाताच्याच मापाने 2 अशी मूठ करून मी गूळ घेतलं आहे. तुम्हाला वाटेल तर तुम्ही वाटीच्या मापाने पण 1-1.5 वाटी गूळ घेऊ शकता. आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा. आणि आता एक परात घेतली आणि त्याच्यामध्ये हे मी सारण घालून दाखवते. बघा जरासुद्धा ह्याच्या गुळाच्या गुठल्या वगैरे राहिल्या नाही आहेत. बघा मस्त अशी बारीक अशी ही पावडर झालेली आहे पुरणाची. तर असं सगळं मी करून घेते. तर आता हे झालेलं आहे. तर आता मी काय केलेलं आहे, हे आपल्याला जर गोड कमी वाटलं तर ह्याच्यासाठी मी 2 वाटी हा बेसन असाच कच्चा ठेवून दिलेला आहे साईडला. ह्याच्यात मी गूळ वगैरे घातलेला नाही आहे. का तर आपण सुकं खोबरं आणि सगळं घातल्यानंतर त्याची जर चव आपल्याला वाटली की गोड कमी आहे तर आपण घालू शकतो. आता हे जी मगाशी सुकं खोबरं होतं ते जरा जाड होतं, तर मी याला मिक्सरमध्ये चांगलं भरडून घेतलं आणि मग चांगलं असं हे भाजून घ्यायचं आहे. आता काळे तीळ भाजून घ्यायचे आहेत. त्याचं हे सगळं आहे ते मंद गॅसवरच भाजायचं आहे. तर काळे तीळ पण आता बघा मस्त असा रंग चेंज झालेला आहे. आता मी सफेद तीळ भाजून दाखवते. ते सुद्धा असे बारीक गॅसवरच भाजायचे आहेत. तर आता बघा झालेलं आहे. आता हे ड्रायफ्रूट्स घालते, तेही थोडेसे परतून घ्यायचे. तर सगळं जर तुम्ही गरम करून व्यवस्थित टाकला तर हे पुरण महिनाभर राहू शकतं. तर तुम्हाला असं वाटलं कधीतरी की हे खूप पुरण आहे तर आपण बंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं आणि वाटेल तेव्हा तुम्ही थोडं अशा करंज्या करू शकता. खूप छान लागतात, कारण मग पुरण करायची दररोजची गरज नाही. तर हा महिनाभर असा टिकणारा हा पुरण आहे. मस्तपैकी असा तयार आहे. आता मी एका दुसऱ्या प्लेटीमध्ये ट्रान्सफर करून हे चांगलं असं हाताने मिक्स करून घेणार आहे. तर आता मी हे चांगलं आता मिक्स करून घेते चमच्याने, किंवा तुम्ही हाताने केलं तरी चालेल. तर आता मी याच्यामध्ये मनुके घालते. थोडंसं मीठ घालायचं आहे. मिठाने चव चांगली येते ह्या पुरणाला. वेलची पावडर घालायची आणि जायफळ ही किसणीवर चांगली बारीक करून घ्यायची पावडर. आणि पूर्ण मी एक जायफळ घातलेलं आहे. जायफळनी ह्या पुरणाला खूप टेस्ट चांगली येते. आता हे चांगलं असं मिक्स करून घेते. तर मला जर असं गोड कमी वाटलं म्हणून मी गूळ घालून परत
हे बघा, हे पीठ मगाशी मी तुम्हाला साईडला ठेवलेलं होतं, तर मी याच्यात गूळ घालते आणि हे चांगली परत एकदा पावडर तयार करून घेते, याची पुरण करून घेते. तर आता हा रेडी आहे बघा पुरण मस्तपैकी. आणि काही याला खटपट आहे का सांगा मला? नाही ना, झटपट होणारा हा पुरण आहे. जर तुमच्याकडे चण्याची डाळ तुम्ही भाजलेली नसेल तर तुम्ही बेसन भाजून पण हा करू शकता. तर आता हा पुरण कसं असतं, लगेच करंज्या केल्या तर एवढी चव लागत नाही. तर हा पुरण एक दिवस तरी तुम्ही असं बंद डब्यात ठेवायचा, मग ते पुरणाला चांगली अशी गुळाची वगैरे चव व्यवस्थित लागते आणि मग तो पुरण छान लागतो. तर आता मी बघा हा एवढा पुरण झालेला आहे. तर हा 2.5 किलोचा पुरण आहे. सगळं व्यवस्थित मी सगळं घालून झाल्यानंतर हा 2.5 किलोचा पुरण तयार झालेला आहे. आता मी हे ठेवून दिलेलं आहे एक दिवसासाठी बंद करून. आता मी त्याचं पीठ करून घेते. दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते करंज्या करताना. तर आता हे 1 किलो पीठ घेतलं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि तेलाचं मोहन घालायचं आहे. तर हे 1 पेला मी घेतलेला आहे आणि अजून अर्धा घेतला, असं 1.5 पेला मी घेतलेला आहे. तर आता मी चांगलं हे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता ह्याला हे मोहन आहे ते पिठामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित हे पीठ व्यवस्थित एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी पाणी घालून हे पीठ पहिले तुम्हाला आधी दाखवते बघा. हे असं याची मुठली तयार व्हायला पाहिजे. हे बघा. आता याला पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पातळ पीठ करायचं नाही, जरा व्यवस्थित चपातीसारखं करतो तसंच पीठ करायचं आहे. आणि असं सगळं पीठ मी मळून घेते. हे बघा. आता हे मी टोपामध्ये ठेवते जरा एका दुसरा आणि हे पीठ अर्धा तासासाठी आपण मुरायला ठेवायचं आहे, म्हणजे याच्या करंज्या खूप सुंदर होतात. आता हे झालेलं आहे. आता ह्याच्यात छोटा गोळा, पहिले पीठ हलवून घेते व्यवस्थित सगळं. आता याचा छोटा गोळा घेऊन ह्याचे बाकीचं पीठ झाकून ठेवून द्यायचं आहे. असे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. तर आधी पहिले चांगलं व्यवस्थित असा मळून घ्यायचं आहे पीठ. ह्याचं पीठ जर व्यवस्थित झालं तर तुमच्या करंज्या एकदम कुसकुशीत आणि मस्तपैकी अशा होतात आणि चांगल्या अशा फुगतातसुद्धा. तर जर पीठ वगैरे तुम्ही जर लगेच मळलं आणि परत लगेच केलात तर तशा ते करंज्या होत नाही. तर त्याला थोडा वेळ जरा तरी अर्धा तास 1 तासासाठी मुरायला ठेवायचं तो पीठ. जास्तीत जास्त अर्धा तास तरी ठेवायला पाहिजे. तर अशा हे पातळ लाटून घ्यायच्या आहेत. तर आता मी अशा हे सगळ्या लाटून घेते. तर आता हे लाटून घेतले. आता मी हे चिरणं किंवा ह्या साच्याने तुम्ही करू शकता. तर मी तुम्हाला साच्यावरच दाखवते, कारण हे साच्यावर फटकन होऊन जातात माझ्या. तर तुम्हाला आधी दाखवते बघा. हे असं घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये हे बघा बेसनचं पुरण किती सुंदर दिसतंय बघा. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि चांगलं असं गूळ वगैरे एकदम मस्त मिक्स झालेलं आहे. आता साईडने ह्याला दूध लावून घ्यायचं आहे किनाऱ्याला आणि मध्ये पुरण घालून घ्यायचं आहे. तर मी 1-1.5 चमचा हा पुरण घालून घेते. हे बघा मस्त बघा आणि खूप चांगले असे डिझाईन पण छान येते. तुम्ही चिरणणी पण करू शकता, पण ह्यानी मस्तपैकी असं पुरणही भरला जातो. भरपूर असा पुरण भेटला जातो याच्यामध्ये भरायला. हे बघा सुंदर असं झालेलं आहे आणि बघा हे सुटतात पण बघा लगेच आणि टम्म अशी फुगल्यासारखी आहे. आणि हे जास्त वेळ ठेवायच्या नाही. जर अशा थोडे झाल्या जमा की तुम्ही लगेच हे भाजून घ्यायचे, नाहीतर हे सुकल्यानंतर ते कडक झाले की मग ते फुटू शकतात. तर मी तुम्हाला अजून एक दाखवते बघा. बघा मी पुरणही जास्त घातलेलं आहे आणि जरासुद्धा असा बाहेर पडलेला नाही आहे. असं सुंदर अशा हे करंज्या रेडी आहेत बघा. आता मी एका बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघा मस्त असा आकार पण बघा खूप सुंदर आलेला आहे आणि जरासुद्धा पुरण असा बाहेर आलेला नाही आहे. तर आता मी सगळ्या आहेत त्या मी करून घेते. एका बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता मी हे बघा तेल तापलेलं आहे. तर आता तुम्हाला मी एक करंजी फक्त घालून दाखवते
आणि हे बघा मस्त अशा जरासुद्धा अशा दबलेल्या वगैरे नाही आहेत, फुगलेल्या आहेत मस्तपैकी. टम्म अशा फुगलीत बघा. अशा मी सगळ्या करंज्या ह्या भाजून घेते. तेलही जास्त असं गरम करून घ्यायचं, पण एकदम असं कडकडीत गरम करायचं नाही. बघा मस्त बघा कलर बघा, खूप सुंदर आलेले आहेत कलर. तर आता ह्या रेडी आहेत. आता हे काढून घेते मी. आता हे दुसऱ्या पण मी घालून घेते. तर ह्याला जास्त असं ना जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेच हे तळून घ्यायचे, नाहीतर सुकल्यानंतर ते मग फुटण्याची शक्यता असतात आणि मग पुरण सगळा बाहेर येतो. तर ह्या करंज्या बघा मस्त कलर सुंदर आलेला आहे. ही बघा मस्त अशी फुगलेली आहे ना करंजी. तर ह्या करंज्या रेडी आहेत. आता ह्या करंज्या तुम्हाला आवडल्या असतीलच. तर ह्या करंज्या कशा झाल्या आहेत ते मला नक्की सांगा. आणि ह्या करंज्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.